हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 14वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे गुणत्रय विभाग योग त्रिगुणमयी माया. अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 14वा अध्याय आहे गुणत्रय विभाग योग त्रिगुणमयी माया. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत. बघता बघता आपला तिसरा पडाव तिसरा टप्पा सुरू आहे आणि बाकी सर्व कृष्ण सेवकांना वंदन करून ज्यांच्यामुळे हा ऑनलाईन 18 दिवसाचा कोर्स जो आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे, तर अशा सर्व कृष्ण सेवकांना वंदन करूया आणि पुढे जाऊया. तर मला एकदा सांगा, एका प्रश्नाचं उत्तर द्या. आपण भक्ती मार्ग आपण आता भगवद्गीतेचा तिसरा टप्पा सुरू आहे, बरोबर? त्या टप्प्याचं नाव काय आहे? हँड रेस करा, कोण सांगेल? हरे कृष्ण. वर्षा माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. भक्ती योग नाही. ज्ञान योग. बरोबर माताजी. हरे कृष्ण. भक्ती योग हा अध्याय नंबर 7 ते अध्याय नंबर 12 होता आणि आता कालपासून आपला तिसरा टप्पा सुरू झालेला आहे, ज्ञानयोग. हरे कृष्ण. तर आपण ज्ञानयोगा म्हणजे कालपासून आपण भगवंतांनी आपल्याला जे जे पहिल्या 12 अध्यायांमध्ये सांगितलेलं आहे तर त्याचंच पुन्हा एकदा कुठेतरी विस्तृत वर्णन आपण कालपासून ऐकतो आहोत.
भक्ती करायला सांगितली आहे, पण ती भक्ती ज्ञानाद्वारे केली, तर निश्चितच आपण आपला आध्यात्मिक प्रवास उत्तम होईल किंवा निश्चितच आपली जी श्रद्धा आहे, जो विश्वास जो आहे, तो अजून दृढ होईल. ज्ञानाद्वारे भक्ती ही केव्हाही श्रेष्ठ आहे आणि म्हणून आपल्याला कालपासून भगवंतांनी म्हणजे आपण 13व्या अध्यायापासून भगवंतांनी आपल्याला पुन्हा आपण ज्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, जे मुद्दे आपण भगवंतांनी मांडलेले आहेत, ते पुन्हा एकदा ठळकपणे किंवा विस्तृतपणे बघत आहोत. कालच्या अध्यायात जर आपण बघितलं असेल, आपल्याला दुसऱ्या अध्यायात सांगितलं होतं, आपण शरीर नाही आत्मा आहोत. मग आपला शरीर कुठल्या घटकांनी बनलेलं आहे, ते पुन्हा काल भगवंतांनी सांगितलेलं आहे. तर आता मला कोण सांगू शकेल, की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ ह्या 2 गोष्टींमधला फरक मला कोण सांगेल? हँड रेज करा. अरुण प्रभूजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे. क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे त्यामध्ये असणारा आत्मा, आत्मा आणि परमात्मा. खूप छान परमात्मा. सांगितले. हो, खूप छान. हरे धन्यवाद. हां, हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, त्याच्यानंतर ज्ञान, ज्ञेय आणि पुरुष, प्रकृती आणि संघ. म्हणजे आपण ह्या प्रकृतीमध्ये आपण अडकलेलो आहोत किंवा ह्या प्रकृतीमध्ये आहोत. तर त्याच्यानंतर पुरुष कोण आहे? भगवान श्रीकृष्ण म्हणजे आत्मा आणि परमात्मा. तर आत्मा हा कसा बंधनकारक आहे आणि परमात्मा हा जो आहे तो उपदेष्टा, अनुमंता आणि तो कशी आपला आपला हा जो जीव जो आहे, जो जीवात्मा ज्याला आपण म्हणतो, तो इच्छा व्यक्त करत असतो आणि प्रकृती जी आहे ती इच्छा पूर्ण करण्याची अरेंजमेंट करत असते किंवा इच्छा पूर्ण करत असते. पण त्याची अनुमती कोण देत असतं, की बाबा तुझी ही इच्छा पूर्ण होणार आहे. मग कुठलीही कृती असेल, कुठलंही म्हणजे मी साधं उदाहरण आपण जे हात वर खाली करतो, आपण हातपाय हलवतो, आपण श्वास घेतो, डोळे आपले आपोआप मिटतात, उघडतात. हे जे सगळं जे आहे, तर ह्या छोट्या-छोट्या गोष्टी आहेत. ह्या छोट्या गोष्टीपासून मोठ्यातली मोठी कुठलीही गोष्ट, तर त्याची आपल्याला अनुमती कोण देत असतं, परवानगी कोण देत असतं, अप्रूव्हल, फायनल अथॉरिटी कोण आहे? तर आपल्यामध्ये स्थित असलेला परमात्मा. आणि हे जो जाणतो, की ह्या 3 संघांमुळे किंवा ह्या 3 गोष्टींमुळे आपण आपलं हे जे कार्य करण्यासाठी किंवा हे शरीररूपी जे यंत्र मिळालेलं आहे, त्यानुसार आपला आत्मा जो आहे, तो कार्य करत असतो, कर्म करत असतो. आणि हे जो जाणतो, त्याला ज्ञानाची दृष्टी आहे किंवा त्याला ज्ञानाची समज आहे, असं कुठेतरी काल भगवंतांनी सांगितलेलं होतं. मग आपल्याला जे 24 घटक सांगितले होते, त्या 24 घटकांमधला एक घटक होता अव्यक्त. मग आज आपल्याला त्या अव्यक्त ह्या घटकाबद्दलच आपल्याला एक सेपरेट अध्याय आहे, एक संपूर्ण अध्याय आहे. अव्यक्त म्हणजे 3 गुण. मग हे त्रिगुणी माया काय आहे? अगदी आपण दुसऱ्या अध्यायापासून आपण बघतो आहोत, की 3 गुणांनी बद्ध आहोत, 3 गुणांमुळे होत आहे. मग नेमके हे 3 गुण आहेत काय? तर ते आपल्याला आजच्या अध्यायात बघायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे 14वा अध्याय आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे 17वा अध्याय आहे आणि 18व्या अध्यायातले जवळ-जवळ 20 श्लोक आपल्याला ह्या 3 गुणांवर आधारित आहेत. तर आपण बघूया, की 3 गुणांनी आत्मा कसा बद्ध होतो. त्याच्यानंतर त्या 3 गुणांमध्ये असल्यावर वैशिष्ट्य, आपलं शरीर कुठल्या पद्धतीची कृती करतो, त्या गुणांमध्येच आपल्याला मृत्यू आला तर काय होतं आणि गुणातीत होणे म्हणजे काय? तर हे आपल्याला कुठेतरी सांगितलेलं आहे. मग आपल्याला भगवंत इथे म्हणता आहेत, धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषीमुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परमज्ञान सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. म्हणजे आपल्याला भगवंत बघा प्रत्येक अध्यायात काहीतरी सांगतातच आहेत. आपल्याला श्रेष्ठ ज्ञान सांगितलं 9व्या अध्यायात राजविद्या राजगुह्य. म्हणजे आपल्याला हे जे ज्ञान जे आहे, हे आध्यात्मिक ज्ञान जे आहे, हे शाश्वत आहे, चिरंतन असं आहे.
ते राजविद्या ज्याला आपण म्हटलेलं आहे. तर ह्या ज्ञानामध्ये असताना किंवा हे ज्ञान घेतल्यानंतर, हे दिव्य ज्ञान घेतल्यानंतर त्यांना परम सिद्धी प्राप्त झालेल्या आहेत. त्यांची योग साधनेमध्ये त्यांची प्रगती झालेली आहे. आध्यात्मिक प्रवासात त्यांची प्रगती झालेली आहे. आणि ह्या सर्व ज्ञानापेक्षा मी अजून तुला आतापर्यंत जे सांगितलेलं आहे त्याच्यापेक्षा अजून मी श्रेष्ठतम असं तुला आज सांगतो आहे, असं म्हणता आहेत. आणि पुढे म्हणता आहेत, या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. आता इथे भगवंत म्हणतात, जेव्हा ह्या ज्ञानाची प्राप्ती होते किंवा हे दिव्य ज्ञान जेव्हा आपल्याला मिळतं किंवा एखाद्या जीवात्म्याला मिळतं, तेव्हा त्याचं दिव्य ज्ञान मिळतं म्हणजे निश्चितच त्याचं अंतर्बाह्य शुद्धीकरण कुठेतरी होत आहे आणि ज्ञानाद्वारे ते अजून जास्त म्हणजे ते शुद्धीकरण होत आहे. आणि त्यामुळे काय होत आहे की आपल्या आत्म्याचा जो स्थायी भाव आहे, अध्यात्म किंवा भगवंताचे सेवक किंवा भगवंताची सेवा, तर हा स्थायी भाव जो आहे तो स्थिर राहतो, तो दृढावतो आणि निश्चितच आपण भगवंताच्या वैकुंठ धामाची प्राप्ती करतो. आणि एकदा वैकुंठ धामाची प्राप्ती झाली तर पुन्हा मोक्ष, आपण ह्या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकतो का? नाही. जन्म मृत्यू जरा व्याधी म्हणजे जन्माला यायचं आणि मग त्याच्यानंतर पुन्हा वेगवेगळे आजार, मग ते शरीर जीर्ण होतं आहे, पुन्हा मृत्यू आणि मग पुन्हा ह्या ह्या चक्रामधनं आपण बाहेर पडतो. किंवा निश्चितच आपल्याला एक श्लोक सांगितलेला होता, तुम्हाला आठवत असेल तर त्याच्यात एक व्हिडिओ होता, दुःखालयम अशाश्वतम. या भौतिक प्रकृतीला एका जेल सारखं असं म्हटलेलं आहे किंवा त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. आणि जेव्हा आपण ह्या भौतिक प्रकृतीच्या ह्या त्रिगुणांच्या आपण बंधनात असतो किंवा आपण आपलं ह्या भौतिक प्रकृतीच्या ह्या आसक्तींच्या ह्या मोहामध्ये आपण जेव्हा असतो, तेव्हा आपण एखाद्या ह्या जेलमध्ये असल्यासारखं असतो. आणि आपल्याला जेव्हा आपण याच्यातून बाहेर पडतो किंवा ह्या बंधनातून बाहेर पडतो, जेव्हा आपल्याला मुक्ती मिळते, तेव्हा आपण त्या जेलमधून बाहेर पडतो. तो दरवाजा जो आहे, तुम्हाला तो व्हिडिओ आठवत असेल तर तो दरवाजा उघडून आपोआप तो जीवात्मा जो आहे तो बाहेर पडतो. नाहीतर तो आतमध्येच बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करत असतो, पण काही केल्या तो दरवाजाही उघडत नाही आणि पुन्हा पुन्हा तो त्या जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकतो. तर हेच इथे सांगितलेलं आहे. आणि पुढे म्हणत आहेत, सर्व योनेषु कौंतेय मूर्तय संभवन्ति या तासाम ब्रह्म महत योनी अहम बीज प्रदः पिता. मग हे कौंतेय भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. मग आता ही जी भौतिक प्रकृती जी आहे, ही जणू आपली माताच आहे. भगवंताच्याच शक्तीचा विस्तार आहे, भगवंताचीच एक अभिव्यक्ती आहे. आणि बीज देणारा पिता कोण आहे? तर भगवान श्रीकृष्ण. म्हणजे जे प्रथम बीज देणारे जे आहे ते भगवान श्रीकृष्ण आहेत. म्हणजे प्रत्येक वेळी आपण भगवंत आपल्याला आपला आणि त्यांचा संबंध काय आहे, तर इथं पुन्हा नव्याने त्यांनी आपल्याला आपला आणि त्यांचा संबंध सांगितलेला आहे की भौतिक प्रकृती ही जी आहे ही जणू आपली माताच आहे किंवा हे बीज धारण करणारी माता आहे. आणि भगवान श्रीकृष्ण ते बीज प्रदान करणारे पिता आहेत. आणि हे बीज म्हणजे काय, त्या बीजाचं फलित काय आहे, तर जीवात्मा. किती योनी आहेत? 84 लक्ष योनी आहेत. तर ह्या सगळ्या योनी आपण म्हणू शकतो किंवा याचं मूळ कुठे आहे, तर याचं बीज कुठून मिळालेलं आहे, तर भगवान श्रीकृष्ण यांनी प्रदान केलेलं आहे. आणि ह्या अशा अनेक 84 लक्ष योनी आहेत. आपण कालच पाहिलं आहे की आपण त्याचा आपल्या कर्माचा कसा प्रभाव आणि असतो, त्या पद्धतीने सत्वम रजतम इति गुणा प्रकृती संभवा निबध्नन्ति महाबाहो देहे देहिनम अव्ययम. हरे कृष्णा. वसुधा माताजी, तुम्ही अनुवाद वाचताय? हो.
हरे कृष्ण माताजी. भौतिक प्रकृती सत्व रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाभाव अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे भौतिक प्रकृती जी आहे, आपण ह्या आत्ताच आपण पाहिलं की ह्या बीज धारण करणारी जी भौतिक प्रकृती आहे आणि मग त्या भौतिक प्रकृतीचे गुण म्हणू शकतो, वैशिष्ट्य म्हणू शकतो. तर हे 3 गुण आहेत. मग ते 3 गुण कुठले आहेत? तर सत्व, रज आणि तम. ह्या 3 गुणांनी बद्ध झाल्यामुळे आपल्या आत्म्याला आपला आत्मा जो आहे हा ह्या 3 गुणांच्या संपर्कामध्ये येतो आणि म्हणून आपला आत्मा काय होतो? बद्ध आत्मा होतो. आपण त्याला बद्ध आत्मा असं म्हणतो. हो की नाही? मुक्त आत्मा आणि बद्ध आत्मा. मुक्त आत्मा केव्हा असतो? जेव्हा त्याला मोक्षधाम मिळतो, वैकुंठ धामाची प्राप्ती होते. बद्ध आत्मा केव्हा? जेव्हा तो ह्या भौतिक प्रकृतीमध्ये जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये फेऱ्या घालत असतो, तेव्हा तो आत्मा बद्ध आत्मा असतो. मग आता आपल्या सगळ्यांनी पपेट शो किंवा कठपुतलीचा खेळ बघितला असेल. तर कठपुतलीचा खेळ कसा असतो, की एक पडदा असतो. त्याच्या मागे एक सूत्रधार, सूत्रसंचालक असतो असं म्हटलं तरी चालेल आणि त्याच्या हातात दोऱ्या असतात. आणि त्या दोऱ्यांनी तर समोरच्या ज्या बाहुल्या ज्या असतात, तर ते एक-एक दोरी तो खेचतो, वर खाली करतो आणि त्या पद्धतीने त्या बाहुल्यांचं त्यांचं म्हणजे काही तो खेळ असेल तो ते दाखवत असतात. तर आपलं हे जे भौतिक प्रकृती आहे ही साधारण त्याच प्रकारची आहे. कर्ता एकच आहे. कोण आहे? आपल्याला आता माहिती आहे. अ, भोक्तारं यज्ञतपसा सर्वलोकै महेश्वरम्. भगवान श्रीकृष्णच भोक्ता आहेत, तेच कर्ता आहेत, तेच पुरुष आहेत. हो की नाही? मग भगवान श्रीकृष्ण जे आहेत ते ह्या सगळ्या ह्या सृष्टीचे कर्ता आहे, जगतपिता आहे. हे जेव्हा आपण जाणतो, तेव्हा आपल्याला ही समज आपोआप येते, की आपण त्या 3 गुणांनी बद्ध आहोत आणि त्या 3 गुणांरूपी म्हणजे एक प्रकारचे ते धागे जे आहेत आणि त्या धाग्यांमध्ये आपण अडकलेलो असल्यामुळे आपल्याकडनं ती प्रकृती म्हणा किंवा त्यामध्ये मध्ये ज्या उत्पन्न होणाऱ्या भावना आहेत, ज्या ईर्ष्या असेल, मत्सर असेल, सुख असेल, दुःख असेल, आनंद असेल, ज्या काही भावना व्यक्त होत आहेत, तर ह्या त्या 3 गुणांच्या प्रभावाखाली होत आहेत. आणि हेच ती जेव्हा आपण ह्या प्रकृतीच्या संपर्कात येतो आणि मग हे 3 गुण आणि आपला आत्मा असा हा बद्ध होतो. आपल्याला बऱ्याच जणांना काय वाटतं, की जसं त्या बाहुल्यांना वाटत असतं, की आपणच हा खेळ करतो आहे, तसं आपल्याला जसं वाटत असतं, की हे सगळं आपलंच आहे, माझंच आहे, मीच करतो आहे, माझ्यामुळेच झालेलं आहे. असा आपल्या मनात नेहमी विचार असतो की नाही? आता आपण ह्या प्रत्येक गुणांची व्याख्या आपण बघूया. तत्र सत्वं निर्मलत्वा प्रकाश कामनायम सुखसंगेन बध्नाती ज्ञानसंगेन च अनघः. हरे कृष्णा माताजी वाचताय? हो माताजी. हे अनग अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमय आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे सत्वगुण हा जो आहे, हा सत्व, रज, तम 3 गुण आहेत, बरोबर? तर सत्वगुण हा रज आणि तम ह्या 2 गुणांपेक्षा थोडा वेगळा आहे. तो निर्मळ आहे, तो स्वच्छ आहे, तो प्रकाशमयी आहे आणि त्यामुळे काय होतं आहे, जेव्हा आपण तो स्वच्छ असा निर्मळ हा सत्वगुण जेव्हा वाढीस लागतो, तेव्हा हळू मनुष्यामधनं आपण जे जे पापकर्म असतं किंवा जे कुकर्म, विकर्म जे असतं, तर त्याच्यातून आपण हळू बाहेर पडू शकतो किंवा बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. सत्वगुणामध्ये जेव्हा आपण स्थित असतो, तेव्हा आपण सुखाच्या आणि ज्ञानाच्या भावनेमध्ये बद्ध होतो. आपण एक श्लोक ऐकलेला, वाचलेला आहे, शिकलेलो आहोत, की आहार शुद्धौ सत्वशुद्धी, सत्वशुद्धौ सुधा शुद्धी. आपण जेव्हा आहार शुद्ध घेतो किंवा आपल्यामधला जो शुद्ध सात्विक भाव जेव्हा जागृत होतो, तेव्हा आपल्या विचारांचं प्रकटीकरणही तसंच होतं. जसा विचार तसा आचार. त्यामुळे आचरण सुद्धा शुद्ध सात्विक होतं. आपल्याला
भगवंताबद्दलच्या विविध गोष्टी जाणून घेण्यासाठी किंवा ज्ञान काय आहे, शास्त्र काय आहे, हे जाणून घेण्याची आपल्याला इच्छा प्रकट होते, इच्छा तीव्र होते. त्याच्यानंतर आपण जे वाचतो आहोत, जे आपण ऐकतो आहोत, तर ते आपल्याला समजण्यामध्ये मदत होते. त्याच्यातला भावार्थ जो आहे, तो आपल्याला उलगडतो. जेव्हा आपल्यातला सत्वगुण जो असतो, जो वाढीस लागतो. जे दिव्य ज्ञान जे आहे, ते केव्हा प्राप्त होतं किंवा दिव्य ज्ञानाच्या प्राप्तीसाठी आपल्यामध्ये जेव्हा शुद्ध सात्विक भाव असतो, शुद्ध सात्विकता असते, सत्वगुणाचा प्रभाव जास्त असतो, तेव्हाच आपल्याला दिव्य ज्ञानाची प्राप्ती होत असते. आणि जिथे समाधान आहे, तिथे सुख आहे. त्यामुळे ज्यांचा शुद्ध भाव वाढीस लागलेला आहे, सत्व भाव वाढीस लागलेला आहे, तर तिथे चढाओढ कशामध्ये आहे? तुमच्या रजोगुणामध्ये आहे आणि तमोगुणामध्ये आहे. तिथे चढाओढ नाही, तिथे समाधान आहे. जिथे समाधान आहे, तिथे सुख आहे. आणि समाधान आणि सुख कशात आहे? जिथे चढाओढ नाही. चढाओढ नाही म्हणजे काय? तर तिथे आपला शुद्ध सात्विक भाव जो आहे, तो जागृत झालेला आहे किंवा तो वाढीस लागलेला आहे. आणि असा हा शुद्ध, स्वच्छ, निर्मळ जो आहे, तो सत्वगुण आहे, की सत्वगुणामध्ये असल्यावर नेहमीच भगवंत एखादा जीवात्मा, एखादा मनुष्य जो आहे किंवा कुठलाही प्राणी, त्यातला सत्वगुण सात्विक भाव जागृत आहे. आपण तर त्यांना निश्चित भगवंताबद्दलची आसक्ती ही जास्त असते, श्रद्धा जास्त असते, ओढ जास्त असते आणि मग तशा पद्धतीने त्यांची कर्मही त्याच पद्धतीची असतात. हरे कृष्ण. आता रजोगुण आणि तमोगुणाबद्दल आपण जाणून घ्यायचं आहे. रजो रागात्मक विद्धी तृष्णा संग समुद्भवम तन्नी बध्नाती कौंतेय कर्मसंगेन देहिन. हरे कृष्ण माताजी. हे कौंतेया, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षामुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता रजोगुणाबद्दल इथे आपल्याला सांगितलेलं आहे. रजोगुण कलियुगामध्ये रजोगुण हा कलियुगामध्ये रजोगुण आहे. अगदी कलीच्या आपण जेव्हा भागवतम ऐकतो किंवा शिकतो, कथा ऐकतो, तेव्हा कलीच्या मुकुटामध्येच रजोगुणाला स्थान मिळालेलं आहे. त्यामुळे कलियुगामध्ये बघा आपल्या आजूबाजूला इव्हन आपल्यामध्ये सुद्धा सर्वांमध्ये रजोगुण हा जास्त आहे. रजोगुणाचा प्रमाण जास्त आहे. हे जे पृथ्वी लोक आहे, ज्याला मृत्यू लोक जे म्हणतात, तर तिथे रजोगुणाचा प्रभाव जास्त आहे. असंख्य महत्वाकांक्षा आहेत, इच्छा आहेत आणि त्या सतत उत्पन्न होतात. असं होतच नाही म्हणजे वयाची 70 75 जरी आली तरी मनुष्याची हाव काय सुटत नाही. आणि हाच रजोगुणाचा काय म्हणू शकतो आपला गुण आहे, की तुम्ही कुठल्याही अगदी पोटभर आपण ताटभर जेवण केलेलं आहे, पोटभर अन्न ग्रहण केलेलं आहे, तरी जर आपल्याला आवडीचं कुठलं डेझर्ट आलं, कुठलं आईस्क्रीम आलं किंवा आवडीचा एखादा पदार्थ आला, बाहेर गेलो आणि छान पद्धतीचा मस्त काहीतरी सुगंध दरवळतो आहे, गरम गरम कोणी भज्या काढत आहे, वडे काढत आहे, तरी आपण खायची इच्छा होते आणि नुसती इच्छा होत नाही, तर आपण खातो. म्हणजे हे खाण्याचं उदाहरण झालं. अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी आहेत, की आपलं समाधानच होत नाही. जिथे समाधान नाही, तोच मुळात रजोगुण आहे, की अजून हवं आहे, अजून हवं आहे. ती जी हाव जी आहे, मग ती आकांक्षा म्हणजे इच्छा असणं, आकांक्षा असणं आणि त्या इच्छा आकांक्षाचा महत्वाकांक्षेचा भ्रम तयार होणं आणि त्या भ्रमामध्येच वावरणं आणि एखादा देहधारी जीव, त्यामुळे त्याचं कुठलंही कर्म जे असतं हे सकाम कर्म होतं. म्हणजे आपण अगदी एखाद्याशी मैत्री जरी करायची म्हटली ना, तरी बघा की ज्याचा आपल्याला उपयोग जास्त आहे, अशा माणसाशी आपण पटकन मैत्री करतो किंवा खूप गोड-गोड बोलतो. अगदी मग शाळेमध्ये असेल, कॉलेजमध्ये असेल, ऑफिसमध्ये असेल, की ज्याचा आपल्याला पुढे जो आपल्याला फायदा करून घेणार आहे. अगदी शेजाऱ्या-पाजाऱ्यांमध्ये सुद्धा, नातेवाईकांमध्ये सुद्धा, की ज्याचा आपल्याला पुढे उपयोग आहे किंवा जो आपल्या उपयोगी पडतो आहे, त्याच्याशी आपलं सख्य जास्त असतं.
आणि जो आपला उपयोग म्हणजे असं वाटतं की याचा आपल्याला काय फायदा आहे, काय उपयोग आहे, त्याच्याशी आपलं तेवढंच तुटक वागणं असतं. तर हे सगळं जे आहे हे रजोगुणाचा प्रभाव आहे. हे सगळं रजोगुण आहे. आता आपण बघूया तमोगुण. तमः तत् ज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस्तनिभ्नाति भारत. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. आता इथे आपल्याला तमोगुणाबद्दल सांगितलेलं आहे. तमोगुण हा रजोगुणाचाच भाऊ म्हटलं तरी चालेल. रजोगुणासारखाच तो किंवा त्याच्यापेक्षा हा एक पाऊल पुढे आहे. पण हा अज्ञानातून उत्पन्न झालेला आहे. रजोगुणी माणूस आपल्याला इच्छा आकांक्षेसाठी तरी तो देवाला हात जोडेल, देवाची पूजा अर्चा करेल, देवळात जाईल, मंदिरात जाईल, नामजप करेल, काहीतरी करेल की बाबा तू हे कर, मला हे हवं आहे. म्हणजे त्या सकाम कर्माच्या इच्छेने तरी तो सकाम भक्ती करेल. पण तमोगुणी हा जो असतो मुळात त्याचा देवावर विश्वासच नसतो. तो नास्तिक या प्रकारामध्ये मोडला जातो किंवा गणला जातो. आणि प्रचंड आळसी, निष्क्रियता, झोपाळूपणा, निद्रा हे जे आहेत हे सगळे तमोगुणाचे परिणाम आहेत किंवा प्रभाव आहेत. आता बघा आपल्याकडे जे आपण बरेच जण वीकेंड आहे म्हणून 10-10, 11-11 वाजेपर्यंत आपण गादीमधनं उठतच नाही किंवा काही गोष्टी काही लोक जे आहेत की काही इव्हन आपल्या घरात, आपल्या आजूबाजूला, आपल्या नातेवाईकांमध्ये कोणामध्येही बघा की सकाळी उशिरा उठणं, रात्री उशिरापर्यंत झोपणं किंवा व्यसनं करणं, हे जे सगळं जे आहे हा सगळा तमोगुणाचा प्रभाव आहे. आणि मग तमोगुणाचा प्रभाव जसा की जसा तुमचा प्रभाव तशा पद्धतीने जसं तुमचं कर्म तसं तसं आपण त्या कर्मबंधनामध्ये अडकत जातो. आणि म्हणजे तमोगुण हा सुद्धा आपल्याला जीवाला बंधनकारकच असतो. मग आता पुढे म्हणत आहेत सत्वं सुखे सज्जयती रज कर्मणि भारत ज्ञानम आवृत्य तू तम प्रमादे सज्जयत्युत. हरे कृष्ण. माताजी वाचा. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण माताजी. मग आता सत्वगुण जो आहे त्याच्यामुळे आपल्याला सुखाशी बांधतो, समाधानाशी बांधतो, त्यामुळे सुखाशी बांधतो, आनंदाशी बांधतो. आनंदाची व्याख्या काय आहे, परिसीमा काय आहे, परीघ काय आहे आनंदाचा, तर हे आपल्याला सत्व गुणामुळे जेव्हा आपल्यातलं शुद्ध सात्विक भाव जागृत होतो किंवा शुद्ध सात्विक गुण वाढीस लागतो तेव्हा ह्या गोष्टींची आपल्याला जाणीव होते. रजोगुण आहे हा सकाम कर्माशी बांधलेला जातो. म्हणजे मला हवंच आहे किंवा ह्या वस्तू मला कितीही आपल्याकडे असलं, म्हणजे आपल्याकडे 2 व्हीलर असली तर आपल्याला 4 व्हीलर हवी असते. मग माझ्याकडे साधीच आहे. मग मला आता अजून चांगल्या वेगळ्या कंपनीची हवी आहे किंवा मला सनरूफची हवी, म्हणजे वेगवेगळ्या, म्हणजे 4 व्हीलर असली तरी त्याच्यामध्ये सुद्धा मग ही नाही आहे, अशी हवी आहे, तशी हवी आहे. अजून जास्त लक्झरियस कार हवी आहे, अजून कम्फर्ट पाहिजे. म्हणजे ह्या आपल्या अपेक्षा वाढत जातात. 1 BHK मधून 2 BHK आला, 2 BHK मधून 3 BHK, 3 आपल्या इच्छा आकांक्षा संपतच नाहीत. अगदी छोट्या-छोट्या गोष्टींच्या म्हटल्या तर इथं लेडीजच्या बाबतीत तसं असतं की तुम्ही त्यांना कितीही ॲक्सेसरीज द्या, कितीही ज्वेलरी द्या, कितीही साड्या द्या, कितीही ड्रेसेस द्या, त्यांची ती हाव काय संपतच नाही. हे सगळं जे आहे हा रजोगुणाचा प्रभाव आहे. तमोगुण मुळातच अज्ञान आहे, नास्तिकता आहे. त्यामुळे आपले हे जे 4 गुण, जे आपल्याला 4 गुण नाही, सॉरी, ज्या आपल्याला 4 गोष्टी ज्या नाकारायला सांगितलेल्या आहेत किंवा ज्या नाही करायच्या, ज्याला मोठा नो आहे, बिग नो, त्यातलं म्हणजे मांसाहार न करणे किंवा व्यसन न करणे, जुगार न खेळणे,
किंवा अनैतिक संबंध न ठेवणे. तर ह्या चारही गोष्टी ज्या आहेत तर तमोगुणकारक ज्या असतात किंवा तर त्यांना ह्या चारही गोष्टी ज्या आहेत की त्यांना त्या गोष्टीमध्ये त्या मांसाहार करणार, व्यसन करणार, वेगवेगळ्या म्हणजे हे जे सगळे गुण जे आहेत की त्या गोष्टी त्यांना गरजेच्या वाटतात किंवा त्या गोष्टी त्या करतात. तर हे सगळं जे आहे तमोगुण हा अज्ञानातून आणि मूर्खपणाशीच बांधला जातो. आणि मग आता कधी-कधी कसं होतं की रजोगुण व तमोगुण यांचा पडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी-कधी रजोगुण आणि कधी-कधी रजोगुणाचा पडाव होतो आणि सत्व आणि तमोगुण जो आहे तो प्रमुख होतो. कधी-कधी इतर वेळी तमोगुण प्रमुख होतो. सत्व आणि रजोयाचा पडाव करतो. आणि याप्रमाणे ह्या निरंतर स्पर्धा ह्या वर्चस्वासाठी सुरू असते. म्हणजे आता इथे आपल्याला लहानपणी रस्सीखेच आपण हा खेळ खेळलेलो असू, तर हे मन जे आहे, तर आपलं हे मन ह्या तिन्ही ह्या ज्या सत्व, रज, तम ह्या तिन्ही गुणांशी सतत झगडत असतं. सतत जे आपण म्हणतो की नाही मन दुष्कर आहे. तर दुष्कर याच्यासाठी आहे की सतत ह्या 3 गुणांचा पडाव आणि प्रभाव जो आहे, तो सतत त्या 3 एकमेकांशी भांडण करत आहे. जसं काही ती रस्सीखेच सुरू आहे आणि त्यामुळे आपलं मन जे आहे ते नेहमीच सैरावैर असतं. सत्वगुण असेल तर सत्वगुणाच्या त्या अशा पद्धतीचे विचार प्रकटीकरण होते, इच्छा होते. तमोगुण असेल तर तशा पद्धतीचं क्रोध येतो, निष्क्रियता असते, आळस असतो, कंटाळा येतो. सगळं जे आहे हे तमोगुणाचं आहे. रजोगुण म्हणजे मला ते हवंच आहे. कुठल्याही पैसे नाही. मला मिळत कसं नाही, असं कसं मला मिळणार नाही. तर ते हे सगळं जे आहे, हे सगळे विचार जे आपल्या मनात सतत असतात, तर ही रस्सीखेच सुरू आहे. म्हणून आपल्या हे मन जे आहे हे नेहमी अशांत असतं. आपल्याकडे एक छोटी गोष्ट आहे ह्या 3 गुणांवर. आपल्याला टोपीवाल्याची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. लहानपणी आपण सगळ्यांनी ऐकली आहे किंवा आपण पण आता मुलांना सांगतो, नातवंडांना तुम्ही सांगत असाल. अ, तर एक खेडगाव असतं आणि त्या गावामध्ये एका घरामध्ये 3 भावंड राहत असतात. 3 भावंडांचं नाव आहे सत्व, रज आणि तम. तिघही जण टोपी विकायचा व्यवसाय करत असतात. आणि रोज जात असतात. प्रत्येकाचे रस्ते वेगवेगळे आहेत. त्यांना ठरवून दिलेलं आहे. तू ह्या ठिकाणी टोपी विकायला जायचं, तू ह्या ठिकाणी जायचं, तू ह्या ठिकाणी जायचं. असे तिघं जण 3 दिशेला जात असतात. आणि असंच एके दिवशी सकाळी उठून ते सगळे जण गेले. तिघं भाऊ गेले टोपी विकायला. दुपार झाली असंच एका झाडाखाली प्रत्येक जण आपल्या रस्त्यावर जे काही वाटेवर जे झाड असेल, जे मिळालं त्याच्या खाली बसले आणि आपण घरून काय जो डबा, शिदोरी जी काही आणली असेल ती दुपारची वेळ होती तर तो डबा उघडला, खाल्लं आणि ऊन होतं, झाडाची छान सावली आहे म्हणून प्रत्येकाने की आता अर्धा तास इथेच विश्रांती करायची आणि मग जरा उन्हं उतरू आलं की परत जायचं. अशा भावनेने तिघं जण आपापल्या रस्त्यावर जे झाड होतं त्या झाडाखाली बसले. योगायोगाने प्रत्येकाच्या झाडावर ज्या झाडाखाली बसले होते त्या झाडावर माकडं होते. मग आणि त्या माकडांनी काय केलं बघितलं की हा झोपलेला आहे. म्हटल्यानंतर प्रत्येक त्या माकडांनी त्या टोप्या उचलल्या आणि पळाले, पसार झाले तिकडनं. पहिले तमोगुणाला जाग येते. तमोगुण बघतो तर पेटी उघडलेली आहे, टोप्या गायब आहेत. काय करायचं? कुठे गेल्या टोप्या? काय झालं? आणि मग तो एकदम असा की "अरे देवा! कुठे गेल्या माझ्या टोप्या? एक तास सकाळपासून एक पण टोपी विकली गेली नाही आणि कसं होईल? माझ्याच बाबतीत असं का होतं? मीच काय केलं आहे? कायच माझ्या कुठलं पापकर्माचं फळ मला मिळालं, की आता मी काय करू? आता हे एवढे टोप्यांमध्ये मी पैसे घातलेले आहेत, ते कसे वसूल होतील? काय?" असे अनेक विचार करत तिथेच डोक्याला हात लावून बसतो. रजोगुण जो असतो त्याला जाग येते. त्याचा तर तो सुद्धा बघतो इकडे-तिकडे तर टोप्या गायब आहेत
आणि मग इकडे तिकडे बघतो, वर खाली बघतो, तेव्हा दिसतं की झाडावर माकडं आहेत आणि त्यांनी टोप्या पसार केलेल्या आहेत. तर त्या चिडतो त्या माकडांवर, एवढा चिडतो आणि मग ते माकडं सुद्धा त्या ज्या जे आहे त्याला त्रास देतात, की कारण की माकडं अनुकरण करत असतात ना. तो त्यांना दगड मारतो, हा त्यांना हे करतो, की पण काही केलं त्याला ते मिळत नाही आणि मग तो तसाच राग अनावर होतो आणि तिकडनं निघून जातो. सत्व जो आहे तो त्याला जाग येते. तो बघतो, की अरे पेटी तर उघडी आहे. त्याच्यानंतर टोप्या गायब आहेत. इकडे-तिकडे बघतो तेव्हा लक्षात येतं, की झाडावरची माकडं जी आहेत, तर ही सगळी टोप्यांनी घालून बसलेली आहेत. यांनी सगळ्यांनी टोप्या घेतलेल्या आहेत. मग आता यांच्याकडनं या टोप्या कशा आणायच्या? तो थोडासा विचार करतो आणि केल्यानंतर त्याच्या असं लक्षात येतं, की अरे हे तर माकडं आहेत ना सगळे आणि माकडं अनुकरण करतात. त्यामुळे आता आपण पण असं काहीतरी केलं पाहिजे, की जेणेकरून आपल्याला आपल्या टोप्या परत मिळतील. मग तो तो ते जी पेटी जी असते ती बरोबर मधोमध आणून ती उघडतो आणि आपली टोपी जी आहे ती त्या पेटीत टाकतो. मग काय एकेका माकडांनी सुद्धा अनुकरणच करत असतात ना. त्यामुळे त्या सगळ्यांनी आपली डोक्यावरची टोपी जी घेतली ती घेतली आणि वरून खाली त्या पेटीत पडेल असं पाहिलं. काही 2-4 टोप्या खाली पडल्या. ने उचलल्या आणि ती पेटी बंद केली आणि तिकडनं आनंदाने घरी गेला. म्हणजे सिच्युएशन एक, पण तुम्हाला ज्या गुणाचा प्रभाव पडावा जास्त तशा पद्धतीची तुमची प्रतिक्रिया असते. सत्व, रज आणि तम. आणि हे आपल्या तिन्ही गुण जे आहेत ते आपल्या सगळ्यांमध्ये अगदी व्यवस्थित त्या 3 गुणांचा प्रभाव आहे आणि म्हणून त्यामुळे आपल्या क्रिया-प्रतिक्रिया होत असतात. पण जेव्हा सत्वगुणाचा आपण वाढीस केव्हा लागतो किंवा सत्वगुण वाढीस लागण्यासाठी प्रयत्नशील असतो. मग आपण त्याच्यासाठी नामजप करतो, साधू संग म्हणा किंवा आपण भागवतमचा किंवा भगवद्गीतेचा अभ्यास करतो, वाचन करतो निरंतर आणि मग तेव्हा काय होतं, कुठेतरी शुद्ध सात्विक भाव म्हणजे काही लगेच होत नाही, की आज पुस्तक घेतलं आणि उद्या लगेच शुद्ध सात्विक भाव. त्याच्यासाठी पण कालावधी जाऊ द्यावा लागतो. आणि जेव्हा असं होतं, तेव्हा निश्चितच जेव्हा देहाची सर्व द्वारं ज्ञानाने प्रकाशित होतात, तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ लागतो. आणि मग हळू जेव्हा आपण खरंच आपल्यातला शुद्ध सात्विक भाव जागृत होतो किंवा सत्वगुण वाढीस लागतो, तेव्हा त्याचा अनुभव म्हणजे आपल्या देहातील जी सर्व द्वारं जी आहेत, 9 द्वारं आहेत आपल्या देहामध्ये. 2 डोळे असतील, नाकाचे 2 नोस्ट्रिल्स आहेत, 2 कान आहेत, 1 तोंड आहे, एक आपलं उपेंद्रिय आणि आपलं एक जनेंद्रिय. तर ह्या सगळे हे जे 9 द्वारांमध्ये आपला आत्मा नेहमी विहार करत असतो. बऱ्याच जणांना हे माहिती असेल, की बघा एखाद्या आपल्या घरामध्ये किंवा इव्हन कोणाचा इथं मृत्यू झाला, तर ते जे विधी करतात त्याच्यातला सगळ्यात पहिला विधी जो असतो, ती आपली 9 द्वारं बंद करतात. आणि जेव्हा एखादा योगी जो असतो, जेव्हा जे साधक जो असतो, तो सगळ्यात पहिले मूलाधार जे आहे किंवा ते सगळ्यात पहिले ते बंद करतो आणि मग अशा पद्धतीने आपल्यातला आत्मा जो आहे तो हळू किंवा तो वरच्या द्वारांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच आध्यात्मिक हळू तो प्रगती किंवा अशा पद्धतीने जे आपले एक चक्र जे आहे तो जागृत करायचा प्रयत्न करतो. तर हे सगळं जे आहे जेव्हा आपल्यातला सात्विक वाढत जातो, त्याच्या पुढच्या ह्या सगळे टप्पे आहेत, ह्या सगळ्या प्रोसेस आहेत. तर म्हणून सात्विक भाव जो आहे तो आपल्याला फक्त नामजपाद्वारे किंवा ज्ञानाद्वारेच आपला तो वाढीस लागणार आहे. जेव्हा रजोगुणात वृद्धी होते, तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत्प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. मग रजोगुण काय आहे, की आपल्याला फक्त हव्यास तयार होतो किंवा इच्छा असणं, आकांक्षा असणं
आणि मग त्या इच्छेची, आकांक्षेची, महत्वाकांक्षेची कधी आसक्ती होते आणि त्या आसक्तीचं रूपांतर केव्हा वासनेत होतं, वासनेचं रूपांतर भ्रमामध्ये होतं, भ्रमाचं रूपांतर स्मृतिभ्रंश, बुद्धिभ्रंशामध्ये होतं आणि त्याच्यानंतर आपण अशा काही कृती करतो की आपलं अधःपतन होतं. म्हणजे आपण एखाद्या गोष्टीच्या इतकं आहारी जातो की प्रामाणिकपणे एखादी गोष्ट मिळत नाही आहे म्हटल्यानंतर आपण अप्रामाणिकपणा स्वीकारतो. आपण कुठल्याही मार्गाने, वाम मार्गाने सुद्धा आपल्याला ती गोष्ट हवी आहे. आपण मग हल्ली आपल्या आजूबाजूला आपण म्हणतो की भ्रष्टाचार सुरू आहे, हे सुरू आहे, ते सुरू आहे. प्रामाणिकपणा कमी झालेला आहे. सगळं बोलतो आपण, पण तो कशासाठी कमी झालेला आहे? छोटी साधी गोष्ट असते. आता सुद्धा बघा, आता नवरात्र सुरू आहे. कुठल्याही मंदिरात जा, देवीची लाईन असते, दर्शनाची लाईन असते. मग काही मंदिरांमध्ये काय ते पावती काढून लाईन असते. काही कुठून मागे ओळख काढून मी याचा हे आहे. म्हणजे देवाच्या दारात जायला सुद्धा आपल्याकडे आपण प्रामाणिकपणा दाखवत नाही. अशा छोट्या-छोट्या अनेक उदाहरणं आहेत. छोटी असेल, मोठी असेल. कुठल्याही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये गेलो, की आपण मनातच हे करून घालतो, की तिथे कुठल्याही फाईल पुढे सरकवायची असेल तर त्याच्यावर वजन ठेवावं लागतं. हे मनामध्येच कुठेतरी इच्छा आहे आणि ती आता इतकी रुजलेली आहे लोकांच्या, की प्रत्येक जण की हे सगळं जे आहे, की हा रजोगुण आहे, की त्याशिवाय आपलं काम पूर्ण होणार नाही किंवा ते आपल्याला पूर्ण करून घ्यायचंच आहे. त्याच्यासाठी आपण आपला प्रामाणिकपणा बाजूला ठेवला तरी बेहत्तर. हा जो विचार आहे, ही जी इच्छा आहे, ते इच्छेचं कधी लालसेत, कधी लोभात रूपांतर होतं, तर हा रजोगुण आहे. आणि तो आपल्या आजूबाजूला किंवा मृत्यूलोकामध्ये, पृथ्वीलोकामध्ये, कलियुगामध्ये रजोगुण हा जास्त आहे. म्हणून कलियुग हे फसवयुग किंवा दांभिकतेचं युग म्हणण्याचं कारणच ते आहे. कारण की तो रजोगुणाचा कारक असा कलियुग आहे. आणि तमोगुण हे कसे आहेत, की जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते, तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. मग तमोगुणी लोक कसे असतात, की त्यांचा देवावरच विश्वास नसतो. ज्ञान काय आहे माहित नाही. अज्ञानाच्या अंधकारामध्ये असतात. मग कुठलीही गोष्ट झेलण्याची त्यांचं तेवढं सक्षम नसतं. किंवा अगदी हल्ली आपण बघतो, की साध्या परीक्षेमध्ये कमी मार्क मिळाले, नापास झाले, तरी मुलं आत्महत्येकडे प्रवृत्त होतात. त्याचं कारणच ते आहे, कॉलेजची मुलं, की काही छोट्या-छोट्या कारणांवरून ॲडिक्ट होतात. मग वेगवेगळ्या व्यसनं त्यांना लागतात. हे सगळं तमोगुणाचं कारण आहे. तमोगुणाचा प्रभाव जास्त आहे. मन हे बलशाली नाहीच, की छोट्या-छोट्या गोष्टी आहेत आणि मग त्यामुळे ह्या वाम मार्गाचा आपण स्वीकार करतो किंवा त्याच्या आहारी जातो. हे सगळं जे आहे हे मूर्खपणाचं लक्षण जे आहे, हे ह्या मोहाचं प्रकटीकरण हा तमोगुण आहे. आणि आता जर आपण ह्या गुणांमध्ये जर मृत्यू आला तर काय होतं? जेव्हा मनुष्याचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो महर्षींच्या उच्चतर पवित्र ग्रहलोकांमध्ये प्राप्त होतो. मग अगदी आपण जर तुमचा सत्वगुणामध्ये मृत्यू झाला, तर निश्चित तुम्हाला तुमचा उद्धार होतो आणि मग तुम्हाला स्वर्ग लोकाची प्राप्ती म्हणजे तुम्हाला ते स्वर्ग सुख मिळतं. महर्षींचं उच्चतरतम असं जर मिळालं, पवित्र ग्रह लोकांमध्ये जर तुम्हाला जन्म मिळाला, तर तुम्हाला तसंच पोषक वातावरण मिळून तुमच्यातला अजून सात्विक भाव जो आहे, तुमच्यातली जी श्रद्धा जो आहे, ती अजून दृढ होऊन तुम्ही अजून जास्त भगवंताची भक्ती करण्यामध्ये, भक्ती मार्गामध्ये तुम्ही अजून जास्त सक्रिय होता. जेव्हा तुम्ही सत्वगुणामध्ये तुमचा मृत्यू होतो तेव्हा. जेव्हा रजोगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. मग तुमची रजोगुण हा इच्छाधारक किंवा कुठली तरी इच्छा, आकांक्षा असते. त्यामुळे मृत्यू समयी मनामध्ये काहीतरी डोक्यामध्ये असतं.
आणि मग जे आपण पाहिलेलं आहे, शिकलेलं आहे, की मृत्यू समयी जी भावना आहे त्याचं प्रकटीकरण म्हणजे आपला पुढचा जन्म आहे. त्यामुळे रजोगुणातला हा मृत्यू हा कुठली तरी इच्छा असेल, मग एखादी खाण्याची इच्छा असेल, कुठलीही साधी वेगळी कुठली पण इच्छा मनामध्ये ठेव, तर त्या इच्छेचं प्रकटीकरण आपण भरत महाराजांची गोष्ट पाहिली होती. भक्ती मार्गाच्या 8व्या टप्प्यावर होते, 8व्या स्टेजवर होते, भावभक्ती या स्टेजवर होते. पण त्याच्या मनामध्ये विचार आला, तो मोहाचा एक क्षण, त्या मोहकोशाचा, त्या पाडसाचा, त्या हरणाच्या त्या पिल्लाचा, की याचं पुढे काय होईल, ह्या विचारांनी मृत्यू आला आणि पुढचा जन्म हरणाचा मिळाला, हो की नाही? त्यामुळे तुमचा मनामध्ये कुठली इच्छा आहे, कुठला विचार आहे, कुठली अपेक्षा आहे, की मला हे खायला हवं आहे, मला हे एवढे दागदागिने हवे आहेत, मला हे असं हवंय, मला ते तसं हवंय, तशा पद्धतीचा तुमचा पुढचा जन्म असतो. सकाम कर्मामध्ये तुम्ही जर जेव्हा संलग्न होतात, त्या पद्धतीचा तुमचा पुढचा जन्म असतो. तमोगुणामध्ये मोस्टली आपण एवढे कुकर्म केलेले असतात, पापकर्म केलेले असतात, तमोगुणामध्ये बऱ्याच जणांचा अधःपतन होतं. त्यांना मनुष्य योनी पुन्हा मिळत नाही. मनुष्य योनीतून ते दुसऱ्या योनीमध्ये जातात आणि मग दुसऱ्या बाकीच्या आपण योनीत जर आपण पाहिलं, मनुष्य योनीमध्ये आपल्याला कर्म करायचा किंवा आपण बुद्धी आपण ह्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण भगवंताची भक्ती करण्याचा आपण करू शकतो. आपण आपला उद्धार करून घेऊ शकतो. पण बाकीच्या योनींमध्ये तसं नाही आहे आणि म्हणून मनुष्य जन्म श्रेष्ठ असतो. पण जे तमोगुणकारी असतात त्यांना बऱ्याचदा नीच योनीमध्ये त्यांचा अधःपतन होतं किंवा तुमचं जसं तुमचे जर अजून पापकर्म जास्त असतील तर तुमचं लोअर प्लॅनेट्स मध्ये सुद्धा तुमचा जन्म होतो. मग आता पुढे म्हटलं आहे, कर्मणः सुकृतस्याः सात्विकं निर्मलं फलम रजस्तस्तु फलम दुःखम अज्ञानम तमस फलम. पुण्यकर्माचं फळ शुद्ध असतं, सत्वगुणामध्ये असल्याचं म्हटलं जातं. म्हणजे जसं तुमचं कर्म आहे, आता आपण सांगितल्याप्रमाणे पुण्यकर्माचं फळ हे सत्वगुणामध्ये आहे. रजोगुणामध्ये तुमचं फळ म्हणजे दुःख आहे. दुःख आलंय मग शाश्वतम, पुन्हा आपण या जन्म मृत्यू जरा व्याधी या चक्रामध्ये अडकतो आहोत. आणि तमोगुणाचं फळ म्हणजे मूर्खपणाच आहे, आपलं अधःपतन होत आहे. साधा मनुष्य जन्म सुद्धा पुन्हा प्राप्त होईल याच्यावर सुद्धा आपला भरोसा नाही किंवा विश्वास नाही. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होतं, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो, तमोगुणापासून प्रमाद मोह अज्ञान उत्पन्न होत. मग आता ज्याच्यातला सत्वगुण वाढीस लागलेला आहे त्याला दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. अंतःकरण जसं जसं शुद्धीकरण होत जातं, अंतर्बाह्य शुद्धीकरण होत जातं, दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. समजू लागतं आपण काय वाचतो आहे, काय ऐकतो आहे. आपल्याला साधने म्हणजे जशी तुमची जर हळूहळू तुमची साधना वाढली तर त्याच्यात तुम्हाला ज्ञान प्राप्त होतं. रजगुणामध्ये काय लोभ उत्पन्न होतं, केवळ आणि केवळ इच्छा, आकांक्षा, लोभ हाच रजोगुण आहे. आणि तमोगुणामध्ये आळशीपणा, त्याच्यामुळे सतत झोपणं किंवा उशिरा उठणं आणि हल्ली आपण एक तर उशिरा उठतो, परत उठल्यावर सुद्धा लोळत पडतो, हातामध्ये मोबाईल असतो, रात्री सुद्धा दिवस खूप उशिरापर्यंत हातामध्ये मोबाईल घेऊन झोपत नाही, लोळत पडतो किंवा काहीच करायचं नाही. आणि तर हे सगळं जे आहे हे तमोगुणाचे व्यसन करायची, तर हे सगळं जे आहे हे तमोगुणाचे प्रकार आहे, की अशा सगळ्या सवयीमुळे तमोगुण उत्पन्न होतो किंवा अजून तो जास्त प्रभावशाली होतो. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजस जघ अन्य गुणवृत्तीस्ता अधो गच्छन्ति तामसा. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्वगतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि तमोगुणामध्ये जे स्थित आहे त्यांचं नरक लोकात अधःपतन होतो.
मग आता इथं आपल्याला दिसत आहे की जे सत्वगुणामध्ये आहेत ते ऑलरेडी त्यांचं विमान म्हणू शकतो आपण टेक ऑफ केलेलं आहे ते वरच्या दिशेने. कदाचित त्यांचा पुन्हा पृथ्वी लोकांवर किंवा अपर प्लॅनेट्स मध्ये त्यांना जन्म मिळू शकतो. तमोगुणवाल्यांचा अधःपतनच होत आहे, त्यामुळे लोअर प्लॅनेट्स मध्ये कुठेही त्यांचा जन्म होऊ शकतो आहे. आता आपल्याला हे आपलं ब्रह्मांड हे आपल्याला माहिती आहे, आपण गोलोका चार्ट बघितलेला आहे. तर आपलं हे एक ब्रह्मांड. ब्रह्मांड म्हणजे काय, तर भगवान श्रीकृष्णांचा जो विस्तार आहे. भगवान महाविष्णू, तर महाविष्णूंच्या श्वासोश्वासामधून अनेक ब्रह्मांड उत्पन्न झाली. मग ह्या प्रत्येक ब्रह्मांडाच्या गर्भाशी किंवा तळाशी गर्भोदक्षाय विष्णू स्थित आहेत आणि त्या ब्रह्मदेवांच्या नाभी कमलातून त्या ब्रह्मदेवांची उत्पत्ती झालेली आहे. आणि मग त्याच्यानंतर सगळे जीवसृष्टी म्हणा किंवा एक एक प्लॅनेटची उत्पत्ती झालेली आहे. मग हे आपल्याला माहिती आहे की आपण जर आपण ह्या भूलोकामध्ये आहोत, पृथ्वीवर आहोत. मग आपला जन्म किंवा आपण हे सगळं जे आहे ह्या पृथ्वी लोकावर आपल्यातला सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण जर हे समसमान असतील तर आपण ह्या पृथ्वी लोकावरच असणार. सत्वगुण वाढीस लागला तर आपण ह्या वरच्या ग्रहलोकामध्ये कुठल्याही एका ग्रहलोकात जाऊ शकतो. तमोगुण वाढीस लागला तर आपलं अधःपतन निश्चित आहे. ह्या कुठल्या तरी एका आपण लोकामध्ये आपलं जे आहे तो तमोगुणाचा प्रभाव वाढीस लागू शकतो. मग आता पुढे म्हणत आहेत की जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्माचा प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणीही करता नाही, जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणारा परम पुरुष ला जाणतो, तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. मग आता हे जे 3 गुणांबद्दल आपण आज जाणून घेतलं, मग आता त्याच्यावर भगवंत म्हणत आहेत की जो ह्या सगळ्या गोष्टींकडे यथार्थ रूपाने पाहतो, म्हणजे पहाटे उठणं, ब्रह्ममुहूर्त, सकाळी 9 वाजेपर्यंत ही सत्वगुणाची वेळ असते. 9 ते साधारण 6 पर्यंतचा कालावधी हा रजोगुणाचा असतो, म्हणून बरेचसे ऑफिसेस त्या काळामध्ये असतात. त्याच्यानंतर तमोगुण जो आहे तो रात्री उशिरापर्यंत जो आहे तो तमोगुणाचा कालावधी असतो. आणि म्हणून आपल्याकडे पूर्वी सांगायचे की दिवे लागणीच्या आत घरात या, तिन्ही सांजेला घरात या, त्याच्या आत घरात या. त्याचं कारणच असं होतं की आपल्याला तमोगुणाचा प्रभाव पडा आपल्यावर कमी झाला पाहिजे किंवा कमी पाहिजे. तर हे सगळं जे आहे 3 गुणांबद्दल भगवंतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मग एक देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित ह्या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ असतो, तेव्हा तो जन्म मृत्यू जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेतो. म्हणजे आपण कुठलाही जीवात्मा जो आहे त्याला एका भौतिक शरीराशी संबंधित किंवा भौतिक आपलं हे जे शरीर, हे जे क्षेत्र मिळालेलं आहे, तर त्याच्या पलीकडे जाण्यामध्ये कुठलाही देहधारी जीव म्हणजे जाऊ शकतो. पण तेव्हा आणि हा अमृत अनुभव घेऊ शकतो. फोटो काढून, म्हणजे आपण हे म्हणतो की हे जन्म मृत्यू जरा व्याधी ह्या चक्रामध्ये आपण अडकलेलो असतो. तर याच्यातनं जर बाहेर पडायचं असेल किंवा तर आपल्याला ह्या 3 सत्व गुणाच्या आपल्याला प्रभाव जास्त असणं किंवा या 3 गुणांवर आपल्याला मात करणं गरजेचं आहे. आणि तेव्हाच आपण त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या जीवनाचा उपभोग घेऊ शकतो किंवा आनंद घेऊ शकतो. आणि इथे दाखवलेलं आहे बघा की ह्या जेलमधनं बाहेर पडायचं असेल, मुक्ती मिळायची असेल, तर निश्चितच आपल्याला त्या जन्म मृत्यू जरा व्याधी किंवा रजोगुण आणि तमोगुणाचा पडाव कमी करणं गरजेचं आहे.
अर्जुन विचारत आहेत, हे प्रभो, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो, त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा असतो. म्हणजे हे गुण आपल्या सगळ्यांमध्ये आहेत, पण याच्या पलीकडे जाऊन आपल्याला कसं ओळखायचं की हा शुद्ध सात्विकतेतला भाव आहे, हा त्याच्या हा तमोगुणाचा प्रभाव आहे. मग गुणातीत किंवा याच्यातनं जर बाहेर पडायचं असेल तर गुणातीत होणं असं म्हणतात. मग ते कसं बाहेर पडायचं, असा प्रश्न विचारलेला आहे. हरे कृष्ण माताजी, वाचताय? हो माताजी. हम्म. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहे हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुखदुःखाला सारखेच म्हणतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्माचा परित्याग केला आहे त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जसं आपण काल ज्ञान काय आहे ते पाहिलं, त्याच्यानंतर स्थिताधीर मुलींची लक्षणं पाहिली. एक भक्त कसा असावा हे 12व्या अध्यायात सांगितलेलं आहे. प्रिय भक्त कसा असावा. तसंच आता हे सगळे साधारण जर तुम्ही बघितले तर हे एकच गुण आहेत किंवा साधारण एकसारखेच गुण आहेत. मग आता गुणातीत ह्या 3 गुणांवर नियंत्रण मिळवतो त्याला गुणातीत असं म्हणतात. मग त्याची लक्षणं कशी आहेत, तो कसा वावरतो, तो आपल्यातलाच आहे का, तर हो, तो आपल्यातलाच आहे. पण त्याचा दृष्टिकोन, त्याची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. मग त्याचा दृष्टिकोन कसा आहे की तो सर्वत्र समभावाने बघतो. म्हणजे त्याच्यासाठी चमकणारं सोनं सुद्धा आणि दगड माती सुद्धा एकाच दृष्टीने तो बघतो. त्याच्यानंतर तो सर्वांशी समभावाने वागतो, मित्रभावाने बघतो. त्यामुळे समोर शत्रूही आहे का मित्रही आहे त्याला फरक पडत नाही. त्याचा तुम्ही सन्मान द्या त्याच्याने त्याला फरक पडत नाही, किंवा तिला काहीतरी बरं वाईट बोलून त्याचा अपमान करा, याचाही त्याला काही फरक पडत नाही. सगळ्यांशी त्याची समान वर्तणूक असते. आणि ही जी भौतिक कर्म जी आहेत ही जो तुच्छ मानतो किंवा त्याचा तो बऱ्यापैकी त्याने त्याग केलेला असतो, फक्त गरजेपुरताच प्रापंचिक भौतिक कर्म करतो, असा जो आहे तो गुणातीत आहे. आणि गरजेपुरता प्रापंचिक भौतिक कर्म करतो, त्यामुळे द्वेष, मत्सर, चढाओढ हे सगळं त्याच्या स्वभावातच नाही आहे, किंवा हळूहळू ह्या गोष्टी त्याने कमी झालेल्या आहेत किंवा नाहीच आहेत. तर असा जो कोणी आहे त्याला गुणातीत असं म्हणतात. मग पुढे म्हटलं आहे, माचयोभी विचारेण भक्ती योगेन सेवते, सगुणान समंती तैत्वा ब्रह्मभूयाय कल्पते. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो आणि तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो, तो ब्रह्मस्तरापर्यंत पोहोचतो. मग आता ज्याला माहिती आहे की ह्या 3 गुणांचा प्रभाव पडावा असेल तर निश्चितच आपले आचार विचारही तसेच होणार, आणि म्हणून तो स्वतःला उन्नत करायचा प्रयत्न करतो आणि ह्या 3 गुणांच्या पलीकडे प्रयत्नपूर्वक जाण्याचा प्रयत्न करतो. आणि मग असे जे आहेत किंवा आपण जे योगी आहेत, संत पदावर पोहोचलेले आहेत, तर ते आपल्याला स्वतःला म्हणजे तो जीवात्मा स्वतःला ब्रह्मस्तरापर्यंत उन्नत करतो किंवा त्याची तिथे प्रगती होते. मग ब्रह्मणो हि प्रतिष्ठा अमृतास्य अव्ययस्य शाश्वतस्य च धर्मस्य सुख सैकांतिकस्य च. आणि परमसुखाची
स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधारही मीच आहे. मग जो गुणातीत आहे, जो स्वतःचा उद्धार करू इच्छितो आहे आणि मग मृत्यूनंतर अशांचा जन्म कुठे होतो किंवा अशांचं काय होतं, तर ते निश्चितच हळूहळू क्रमशः त्यांना मुक्ती मिळते, मुक्ती गाठता येते, तेव्हा त्यांना ब्रह्मदेवांचाच आधार घ्यावा लागतो किंवा हे ते ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हळूहळू आपण एक एक ह्या जन्म मृत्यू जराव्याधी म्हणजे ह्या ब्रह्मांडातून ह्या भौतिक सृष्टीतून आपण बाहेर पडून आपण जेव्हा वैकुंठ धामामध्ये किंवा मोक्ष धामामध्ये प्रवेश करतो एखादा जीवात्मा, तेव्हा त्याला ते जे वैकुंठ धाम आहे किंवा जे मोक्ष धाम आहे ते स्वयंप्रकाशित आहे. मग ते स्वयंप्रकाशित आहे, मग तो स्वयंप्रकाश कोणाचा आहे, तर तो भगवंतांचा आहे. मग अशा त्या स्वयंप्रकाशाला, त्या भगवंताच्या त्या रूपाला किंवा ते सगळं जे तो भगवंताचं भगवत धाम जे आहे त्याला ज्योतिर्ब्रह्म असं म्हणतात. आणि त्याची उत्पत्ती म्हणा किंवा त्याचा आधार कोण आहे, तर भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि हे जे कोणी जाणतं किंवा 3 गुणांनी आपला आत्मा कसा बद्ध होतो, वैशिष्ट्य कृती आणि गुणांमध्ये मृत्यू आल्यावर काय होतं, म्हणजे 3 गुणांची वैशिष्ट्य काय आहेत, 3 गुणांमध्ये बद्ध आपली कृती कशी असते आणि 3 गुणांमध्ये बद्ध आपला मृत्यू आला तर आपल्या मृत्यू नंतर आपल्या आत्म्याचं काय होतं, तर हे सुद्धा आजच्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. मग आपण नुसतं ह्या 3 गुणांमध्ये बद्ध आहोत किंवा 3 गुणांचं आपल्यावर नियंत्रण आहे असं आहे का, नाही. तर त्या 3 गुणांवर आपण मात करू शकतो आणि त्याला गुणातीत होणं असं म्हटलेलं आहे. मग सत्वगुण, रजोगुण, तमोगुण या 3 गुणांचा जर आपण प्रभाव वाचला, निश्चित ते पद्धतीने आपण वैकुंठ धाम किंवा मोक्षधाम प्राप्त करू शकतो. आपण आपली जी जीवनशैली जी आहे ते हे आता आपल्याला माहिती आहे की ह्या 3 गुणांचं आपल्या जीवनात असलेलं अस्तित्व किंवा आपल्या प्रभाव पडाव आणि मग निश्चित पद्धतीने आपण त्यातला फक्त सात्विक गुण जो आहे तो वाढीस लावून बाकी 2 गुणांचा आपण हळूहळू त्याचं दमन करू शकतो किंवा त्याला शमवू शकतो. तर इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. त्रिगुणमयी माया आणि हरे कृष्ण सगळ्यांना.